In human heart, there is the presence of four chambers. The upper chambers of heart are known as atria, and the lower two large chambers of heart known as ventricles. तर त्यांना आपण ventricles असं म्हणतात. Ventricles are larger in size, and ventricles are mainly the distributing chambers of the heart. ते हार्टचे डिस्ट्रीब्युटिंग चेंबर्स असणार आहे. वर असणाऱ्या दोन एट्रिया होत्या. Both the atrias are separated by interatrial septum. Like that, both the ventricles are completely separated from each other with the help of interventricular septum. या दोघांच्या मध्ये आपल्याला इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम जो आहे तर तो सेप्टम पाहायला मिळतो. अँड विथ द हेल्प ऑफ दिस इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम द व्हेंट्रिकल्स आर कम्प्लिटली सेपरेटेड फ्रॉम ईच अदर. This interventricular septum is thick and muscular in nature. Remember that the interatrial septum is thin, but as compared to the interatrial septum, interventricular septum is thick in nature. हा थिक असणार आहे. इट इज ऑल्सो मस्क्युलर. हा सुद्धा मस्क्युलर आहे. हा थिक नेचरचा आहे. अँड विथ द हेल्प ऑफ दिस इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम the ventricles are completely separated from each other. काही लोकांमध्ये त्याचं एक्झॅक्ट कारण माहित नाहीये. या इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम मध्ये होल प्रेझेंट असतो. देयर इज अ प्रेझेन्स ऑफ होल. And if the hole is present in this interventricular septum, that means the oxygenated and deoxygenated blood mix with each other. त्यांची मिक्सिंग जी आहे तर ते मिक्सिंग होण्याचे चान्सेस असणार आहे. दिस इज अन कंजनायटल हार्ट डिसीज, ज्याला आपण कंजनायटल हार्ट डिसीज म्हणणार आहोत. कंजनायटल म्हणजे काय? जे जन्मतःच त्या लेकराच्या सोबत असते. दॅट इज कॉल्ड ॲज अन कंजनायटल. सो इट इज अन कंजनायटल हार्ट डिसीज. इट इज ऑल्सो नोन ॲज VSD. याला काय म्हणलं जातं? ह्याला म्हणलं जातं VSD. व्हॉट इज दॅट VSD? व्हेंट्रिक्युलर सेप्टल डिफेक्ट. ह्याला आपण व्हेंट्रिक्युलर सेप्टल डिफेक्ट म्हणतो. मागच्या लेक्चर मध्ये आपण अजून एक कंजनायटल हार्ट डिसीज बघितली होती. दॅट इज ASD. दॅट इज एट्रियल सेप्टल डिफेक्ट. VSD मीन्स ventricular septal defect. If there is a presence of hole in the interventricular septum, then oxygenated and deoxygenated blood mix with each other, and mixed blood is supplied to the body organs. Again, the basic symptom is blue baby disease. जर एखाद्या पर्सन मध्ये VSD असेल तर त्या बेबीला फार लवकर थकवा येणार आहे. रेस्पिरेशन्सला सुद्धा प्रॉब्लेम येणार आहेत. इम्युनिटी अत्यंत वीक असणार आहे. स्टंटेड हाईट असणार आहे. हाईट वगैरे काही जास्त वाढणार नाहीये. बॉडीची जास्त ग्रोथ सुद्धा होणार नाहीये. आणि दमादमाने शरीराचा जो रंग आहे तर तो कसा होत जाणार आहे? निळसर होत जाणार आहे. आणि जर निळसर रंग होत असेल तर त्याला आपण म्हणतो ब्ल्यू बेबी डिसीज. इट इज कॉज ड्यू टू द ASD और VSD. सर्जिकली ह्याला ट्रीट करता येऊ शकतं. काही लोकांमध्ये हा जो सेप्टल डिफेक्ट आहे हा फार उशिराने लक्षात येतो. जर हा होल हे छिद्र जर छोटं असेल आकाराने तर त्याचा जास्त परिणाम होत नाही लवकर. परंतु हे जर छिद्र खूप मोठं असेल आकाराने तर त्याचा लवकर परिणाम जो आहे तर तो परिणाम हा दिसायला लागतो. इट इज कॉल्ड ॲज अन VSD. ओके. आता दोन्ही ज्या व्हेंट्रिकल्स आहेत त्या व्हेंट्रिकल्स एकूण एकापासून क्लिअर कट सेपरेट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. दोन व्हेंट्रिकल्सचं स्ट्रक्चर पाहत असताना सुरुवातीला ह्या ज्या व्हेंट्रिकल्स आहेत ह्या व्हेंट्रिकल्स मध्ये काय सिमिलरिटी असते ती आपण सर्च करूयात आणि त्याच्यानंतर आपण डिफरन्स कडे जाऊयात. दोन्ही व्हेंट्रिकल जर आपण आतून बघितल्या तर आपल्याला दोनही व्हेंट्रिकल्स मध्ये थोडीफार सिमिलरिटी जी आहे तर ती सिमिलरिटी पाहायला मिळते. आणि ही सिमिलरिटी कुठे पाहायला मिळते? डायग्राम जर आपण बघितली तर ह्या डायग्राम मध्ये आपल्याला सिमिलरिटीज जी आहेत म्हणजे सारखेपणा जो आहे तर तो सारखेपणा कळतो. द वॉल ऑफ व्हेंट्रिकल इंटरनली नॉट प्लेन बट द वॉल शोज रिजेस. जर तुम्ही दोनही व्हेंट्रिकलच्या वॉल्स आतल्या साइडने बघितल्या तर आतल्या साइडने काय पाहायला मिळतात तुम्हाला? आतल्या साइडने ही डायग्राम आपण एक्झॅक्टली प्लेन ड्रॉ केलेली नाहीये तर आपण याच्यावर काय दाखवले? हे कॉन्व्होल्युशन जे आहेत हे कॉन्व्होल्युशन्स दाखवले. इंटरनली the wall of ventricle shows convolutions and these convolutions are known as columni carni.
या कॉन्व्होल्युशनला काय म्हटलं जातं? दीज कॉन्व्होल्युशन्स आर नोन ॲज कॉलमनी कार्नी. Columni carni. These are called as an columni carni. What is the meaning of columni carni? So see here, this structure, this convolution is known as a columni carni. Columni carni, that means these structure look like column. हे कशासाठी कशासारखे दिसतात? तर हे दिसतात एखाद्या कॉलम सारखे. यांना जर आपण थोडंसं खालपर्यंत ड्रॉ केलं तर दिस स्ट्रक्चर लुक लाइक्स अ कॉलम. एक्झॅक्टली कॉलम सारखे दिसतात. आता तुम्ही बघा, राईट व्हेंट्रिकल असू द्या किंवा लेफ्ट व्हेंट्रिकल असू द्या, दोघांच्याही वॉलला आतल्या साईडने आपल्याला काय पाहायला मिळतं? तो ह्या ज्या कॉलमनी कार्नीज आहेत, ह्या कॉलमनी कार्नीज पाहायला मिळतात. ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ दीज कॉलमनी कार्नी देयर इज अ प्रेझेन्स ऑफ मोर कार्डियक मसल्स. इथे कार्डियक मसल फायबर जे आहेत, तर ते कार्डियक मसल फायबर जास्त प्रमाणामध्ये अरेंज केले जातात. ओके, म्हणून ह्या ज्या कॉलमनी कार्नी आहेत, तर ह्या कॉलमनी कार्नी या ठिकाणी असणे ही खूप महत्वाची गोष्ट आहे, जे आपल्याला ही जी व्हेंट्रिकल आहे त्या व्हेंट्रिकलच्या वॉलला आतल्या साईडने पाहायला मिळतात दोनही व्हेंट्रिकल्स मध्ये. दिस इज द सिमिलरिटी. फ्यू कॉलमनी कार्नीज आर वेल डेव्हलप्ड. यांच्यापैकी काही कॉलमनी कार्नी ज्या आहेत तर त्या वेल डेव्हलप्ड असतात, त्या थोड्याशा मोठ्या होतात. दे गेट मोर डेव्हलप्ड. And when the columni carni get more developed, then the columni carnis get converted into papillary muscles. So the papillary muscles are present in both the ventricles. दोनही ventricle मध्ये आपल्याला papillary muscle जे आहेत तर त्या papillary muscle पाहायला मिळतात. कोणापासून आल्या papillary muscles? Papillary muscles are nothing but these are the well developed columni carni. काही columni carni जे आहेत तर त्या मोठ्या होतील. And when the columni carnis get enlarged, they get developed, then the columni carnis get converted into papillary muscles. Papillary muscles. The papillary muscles are also known as musculi papillaris. याचं दुसरं एक नाव आहे. थोडंसं अवघड जातं आपल्याला, लॅटिन लँग्वेज मधलं आहे. इंग्लिश मध्ये आपण त्याला पॅपिलरी मसल म्हणूयात. आणि जर आपल्याला सायंटिफिकली लॅटिन लँग्वेज मध्ये जर या शब्दाला वापरायचा असेल तर आपण म्हणतो मस्क्युली पॅपिलॅरिस. मस्क्युली मस्क्युली पॅपिलॅरिस, दोनही शब्दांचा अर्थ सेम आहे. मसल म्हणजे काय? स्नायू. पॅपिलरी म्हणजे काय? पॅपेला. पॅपेला म्हणजे काय? वारुळ. बघितलं असेल ना तुम्ही, मुंग्यांचं वारुळ, नागाचं वारुळ नसतं. नागपंचमीला तुम्ही चुकीच्या प्राण्याची पूजा करता, ते मुंग्यांचं वारुळ असतं. वारुळ करण्याची क्षमता त्या मुंग्यांमध्ये आहे. आणि हे जर स्ट्रक्चर तुम्ही इथे बघितलं असेल तर हे स्ट्रक्चर एक्झॅक्टली कसं दिसतं? वारुळासारखं दिसतं. दिस स्ट्रक्चर लुक लाईक अ पॅपेला. पॅपेला मीन्स निप्पल. पॅपेलाचा दुसरा एक अर्थ होतो निप्पल. ओके, किंवा पॅपेलाला आपण वारुळ सुद्धा म्हणतो. तर इथे जर तुम्ही बघितलं असेल तर दीज कॉलमनी कार्नीज एनलार्ज इन साइज अँड दे गेट कन्वर्टेड इनटू पॅपिलरी मसल. याला आपण थोडंसं बाजूला ड्रॉ करून बघूया. दिस इज द आउटर लेअर of the heart wall and here is the presence of the inner layer which shows the columni carni. ह्या columni carni आहेत. Few columni carnis enlarge in size. ही जी columni carni आहे तर ही enlarge झाली. When the columni carni get enlarged, it get converted into the papillary muscle. म्हणजे ही पॅपिलरी मसल कुठली मसल असणार आहे? कार्डियक मसलच असणार आहे. ही कुठली मसल असणार आहे? ही कार्डियक मसलच असणार आहे. बिकॉज हार्ट वॉल इज मेनली मेड अप ऑफ कार्डियक मसल्स. But here cardiac muscles are arranged in the form of column. Few column again enlarge in size and they get converted into papillary muscle. तुम्ही दोनही व्हेंट्रिकल मध्ये बघा, दोनही व्हेंट्रिकल मध्ये तुम्हाला ह्या ज्या पॅपिलरी मसल्स आहेत तर त्या पॅपिलरी मसल्स पाहायला मिळतात. सो द कॉलमनी कार्नी गेट कन्वर्टेड इनटू पॅपिलरी मसल, बट नॉट ऑल कॉलमनी कार्नी. फ्यू कॉलमनी कार्नी. काही कॉलमनी कार्नीचं कन्व्हर्शन पॅपिलरी मसल जे आहेत तर त्या पॅपिलरी मसल्स मध्ये केलं जाणार आहे. वाय देयर इज अ रिक्वायरमेंट ऑफ सच टाइप ऑफ पॅपिलरी मसल्स इनसाइड द हार्ट? याची काय गरज आहे? जर पॅपिलरी मसल्स प्रेझेंट असतील तर त्याचा अर्थ असा होतो की व्हेंट्रिकलचं जे व्हॉल्यूम आहे ते ऍक्च्युअली कमी व्हायलंय, त्याची जागा कोणीतरी ऑक्युपाय करायला. मग ह्या पॅपिलरी मसल्सची का आवश्यकता असते? पॅपिलरी मसल्स ह्या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. बिकॉज ऑन द सरफेस ऑफ दिस पॅपिलरी मसल there is attachment of tendon like cords which are known as chordae tendini.
त्या कॉर्ड्सला काय म्हणलं जातं, त्या कॉर्ड्सला कॉर्डी टेंडिनी असं म्हणलं जातं. काय सांगितलंय मी की ऑन द सरफेस ऑफ द पॅपिलरी मसल, पॅपिलरी मसलचा हा जो सरफेस आहे, ऑन द सरफेस ऑफ दिस पॅपिलरी मसल देर इज अटॅचमेंट ऑफ टेंडॉन लाइक कॉर्ड्स. These cords are known as chordi tendini. Chordi tendini. Chordi या शब्दाचा आहे अर्थ आहे कॉर्ड. कॉर्ड म्हणजे काय हो? दोरा. कॉर्ड म्हणजे काय? कॉर्ड म्हणजे दोरा. ओके. आणि टेंडिनी मीन्स टेंडॉन लाइक. And we know that tendons are the modification of white fibers. टेंडॉन कशाचं मॉडिफिकेशन असतात? टेंडॉन्स आर द मॉडिफिकेशन ऑफ व्हाईट फायबर्स. अगेन वी नो दॅट द व्हाईट फायबर्स आर मेड अप ऑफ कोलॅजिन प्रोटीन. कोणापासून तयार झालेले असतात? कोलॅजिन प्रोटीन पासून. आणि आपल्याला व्हाईट फायबर किंवा कोलॅजिन फायबर जे आहेत तर त्यांचं नेचरही माहित आहे की दीज फायबर्स आर फ्लेक्सिबल बट नॉन इलास्टिक. यांच्यामध्ये इलास्टिसिटी असते का? यांच्यामध्ये इलास्टिसिटी नाहीये. यांच्यामध्ये काय प्रेझेंट आहे? यांच्यामध्ये फक्त फ्लेक्सिबिलिटी प्रेझेंट आहे. म्हणजे हे जे फायबर्स आहेत हे फायबर्स वाकू शकतात, परंतु हे फायबर्स ताणल्या जात नाहीत. म्हणून पॅपिलरी मसल जे आहे तर ह्या पॅपिलरी मसलच्या सरफेसवर देर इज अटॅचमेंट ऑफ द कॉर्डी टेंडिनी. सो पॅपिलरी मसल्स मेनली यूज अटॅचमेंट टू द कॉर्डी टेंडिनी. बट व्हॉट इज द फंक्शन ऑफ दिस कॉर्डी टेंडिनी नाउ? So see, in both ventricles there is a presence of the papillary muscles, and on the surface of papillary muscle there is attachment of chordae tendini. These thread like structure, इथे जे आपण हे पांढऱ्या रंगाचे दोरे दाखवलेले आहेत, these are the chordae tendini, किंवा आपण त्यांना म्हणूया टेंडॉन लाइक कॉर्ड्स. कुठलाही शब्द वापरला तरी चालतो. टेंडॉन लाइक कॉर्ड म्हणा किंवा तुम्ही त्याला कॉर्डी टेंडिनी जरी म्हणलात तरीही चालेल. Why these chordae tendinis are so important? ह्या कशासाठी असतात? We know that the chordae tendinis are attached with the surface of a papillary muscle, and one end of these chordae tendini is attached with the free surface of cusp of AV valve. We know that when the atria opens into ventricle, there is a presence of atrioventricular opening. And this atrioventricular opening is guarded by AV valve. AV valve म्हणजे कुठल्या valve? atrioventricular valve. त्या ज्या valves आहेत तर त्या valvesच्या साहाय्याने ही जी ओपनिंग आहे ही ओपनिंग या ठिकाणी काय झालेली असेल? ही ओपनिंग या ठिकाणी गार्ड झालेली असणार आहे. So the bicuspid or tricuspid valves are present here. These valves, one surface of this valve is attached with the heart wall. एक जी साइड आहे तर ती हार्टच्या वॉलला अटॅच झालेली असेल. अँड द सेकंड सरफेस इज फ्री. दुसरा जो पॉइंट दिसतो आपल्याला तर हा फ्री पॉइंट आहे. ह्या व्हाल्व्स आहेत. ज्यावेळेला या व्हाल्ववर वरच्या साइडने ब्लडचं प्रेशर पडतं त्यावेळेस या व्हाल्व काय होणार आहेत? ह्या खाली दबणार आहेत. परंतु ज्यावेळेला व्हेंट्रिकल फोर्सफुली कॉन्ट्रॅक्शन मध्ये जाईल, व्हेन द व्हेंट्रिकल अंडरगोज व्हेरी फोर्सफुली कॉन्ट्रॅक्शन, देन दिस ब्लड अप्लाय प्रेशर ऑन द व्हाल्व फ्रॉम द लोअर साइड. So these valve may bend or may opens into the atria again. ह्या ज्या व्हाल्व आहेत तर खालून यांच्यावर जर प्रेशर अप्लाय झालं तर ह्या व्हाल्व परत एकदा एट्रिया जो आहे त्या एट्रियामध्ये ओपन होतील. म्हणजे रिव्हर्स डायरेक्शनने ह्या ज्या व्हाल्व आहेत ह्या व्हाल्व ओपन होण्याचा चान्स काय असणार आहे? या ठिकाणी असणार आहे. ह्या ज्या व्हाल्व आहेत ज्यावेळेला व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन होईल ह्या व्हाल्व एट्रियामध्ये नाही ओपन झाल्या पाहिजे. म्हणजे व्हाल्व्सचं जे डिस्लोकेशन आहे ते डिस्लोकेशन आपल्याला काय करायचंय? ते अवॉइड करायचंय. त्याच्यासाठी व्हाल्वने त्यांच्या व्यवस्थित पोझिशनला राहावं त्याच्यासाठी त्यांना खालून काय बांधलेले आहेत? दोरे बांधलेले आहेत. आणि हे दोरे नॉन इलास्टिक नेचरचे असतात. म्हणजे यांच्यामध्ये इलास्टिसिटी नाहीये. म्हणजे जेवढ्या हा लेंथचा दोरा असेल तिथपर्यंतच ही व्हाल्व काय होऊ शकते? वर सरकू शकते. त्याच्या वर जाणार आहे का? नाही. कारण की खालून आपण त्याला काय केलेले? त्याला खालच्या साईडने आपण दोरे जे आहेत तर ते दोरे बांधून ठेवलेले आहेत. कारण की हा दरवाजा आहे. आपण घरामध्ये पाहतो की आपल्या घराचा दरवाजा फक्त एकाच डायरेक्शनने ओपन होतो का? तो दोन्हीकडे ओपन होतो? नाही. आपण त्याला आत ढकलतो. आपण काय करतो? आपण त्याला पुश करतो आणि पुश केल्याच्या नंतर तो दरवाजा ओपन झाला. आणि ज्यावेळेस आतल्या साईडने आपण त्या दरवाजाला पुल करतो पुन्हा त्याला ढकलतो त्यावेळेला
तो जो दरवाजा आहे तो दरवाजा रिव्हर्स डायरेक्शनने ओपन होत नाही. तसं जर झालं असतं तर दरवाजाचा काहीच फायदा राहिला नसता. ह्या ज्या एव्ही व्हाल्व आहेत, ह्या एव्ही व्हाल्व म्हणजे या ठिकाणी प्रेझेंट असणारे दरवाजे आहेत. ज्यावेळेला एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन होतं त्यावेळेस ही जी एव्ही व्हाल्व आहे ही एव्ही व्हाल्व ओपन होईल. परंतु ज्यावेळेला खालच्या साईडने व्हेंट्रिकल्स कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातील त्यावेळेला व्हेंट्रिकल मधलं ब्लड ह्या व्हाल्ववर एक प्रेशर अप्लाय करेल आणि ह्या व्हाल्व काय होतील, ह्या व्हाल्व होतील क्लोज. परंतु व्हाल्व क्लोज झाल्याच्या नंतर ह्या व्हाल्व रिव्हर्स डायरेक्शनने परत बेंड होऊ शकत नाहीत, कारण की खालच्या साईडने आपण त्यांना काय जोडलेले आहेत, कॉर्डी टेंडिनी जी आहेत, तर ते कॉर्डी टेंडिनी जोडलेले आहेत. बघा आपण ग्रामीण भागामध्ये पाहतो की कुठलाही जर कार्यक्रम असेल ना, जनरली सप्ताह, ग्रामीण भागामध्ये सप्ताह फार फेमस असतो. कुठेही कुठल्याही गावामध्ये सप्ताह होतोच आणि सप्त्यासाठी आपण मंडप टाकतो गावामध्ये, बरोबर आहे. आणि मंडप टाकत असताना कशा पद्धतीने मंडप टाकला जातो, तर तिथे सुद्धा कॉर्डी टेंडिनी असतात, तिथे सुद्धा पॅपिलरी मसल असते बरं का, आणि तिथे सुद्धा व्हाल्व प्रेझेंट असते. फक्त नीट बघितलं पाहिजे आपण जर सगळ्या गोष्टींना व्यवस्थित पाहायला लागलो ना तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आपल्या बॉडी मधले स्ट्रक्चर जे आहेत तर ते स्ट्रक्चर सापडतात. मंडप टाकत असताना वरच्या साईडने हा असतो कपडा, परंतु हा कपडा जर आपल्याला वर फिक्स करायचा असेल तर आपल्याला एक बांबू जो आहे तर तो या ठिकाणी लावावा लागतो. नुसताच जर बांबू आपण लावला आणि हवा जर आली तर हा पडदा वर उडून जाईल. म्हणून काय केलं जातं, जमिनीमध्ये खिळा ठोकला जातो पहिल्यांदा, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर ह्या बांबूच्या वरच्या टोकाला आणि या खिळ्याला एक दोरी जी आहे तर ती दोरी बांधून टाकल्या जाते, जेणेकरून हा जो कपडा आहे हा कपडा वर उडून जाणार नाहीये. खालून किती हवा येऊ द्या, ही जी दोरी आहे ही दोरी ह्या कपड्याला वर जाऊ देत नाही. आता इथे जो जमिनीमध्ये ठोकलेला खिळा असणार आहे मोठा, दॅट इज द पॅपिलरी मसल, त्याला बांधलेली ही जी दोरी आहे दिस इज द कॉर्डी टेंडिनी, आणि तुमच्या मंडपाचा हा जो कपडा आहे वरच्या साईडने असणारा दिस इज द एव्ही व्हाल्व. ही काय असणार आहे, ही एव्ही व्हाल्व असणार आहे. आता खालच्या साईडने किती हवा येऊ द्या, हा जो दोरा आहे किंवा ही जी दोरी आहे तर ही या पडद्याला वर जाऊ देत नाही. ओके. आणि हा जी या ठिकाणी ही जी बांधलेली दोरी आहे तर ही दोरी असते फ्लेक्सिबल, परंतु ही असते नॉन इलास्टिक नेचरची. जर का कॉर्डी टेंडिनी इलास्टिक नेचरच्या असत्या तर त्या ताणल्या गेल्या असत्या, आणि जर त्या ताणल्या गेल्या असत्या तर तुमची व्हाल्व म्हणजेच एव्ही व्हाल्व ही एट्रियामध्ये सुद्धा ओपन झाली असती. एव्ही व्हाल्व शुड ओपन इनटू द व्हेंट्रिकल्स ओनली. त्या कुठे ओपन व्हायला पाहिजेत, त्या फक्त आणि फक्त ज्या व्हेंट्रिकल्स आहेत तर त्या व्हेंट्रिकल्स मध्येच ओपन व्हायला पाहिजेत, त्या एट्रियामध्ये नाही ओपन झाल्या पाहिजे. आणि त्यांची पोझिशन मेंटेन करण्याचं काम कोणाचं असतं, तर ते काम असतं त्या कॉर्डी टेंडिनीचं. सो कॉर्डी टेंडिनी अवॉइड द डिसलोकेशन ऑफ द एव्ही व्हाल्व. दिस इज द फंक्शन ऑफ दॅट कॉर्डी टेंडिनी. आणि कॉर्डी टेंडिनीला अटॅचमेंट कोण देतं, पॅपिलरी मसल देते. पॅपिलरी मसल्स कोणापासून आल्या, पॅपिलरी मसल्स आल्या कॉलमनी कार्नीपासून. म्हणून परत एकदा हा सिक्वेन्स बघून घ्या कशा पद्धतीने सगळे मॉडिफिकेशन झाले. सगळ्यात पहिले आहे कॉलमनी कार्नी. कॉलमनी कार्नी गेट मॉडिफाइड, गेट एनलार्ज, गेट कन्वर्टेड इनटू पॅपिलरी मसल. कॉलमनी कार्नी इज also an cardiac muscle. Papillary muscle is also an cardiac muscle. On the surface of this papillary muscle, there is a presence of tendon-like cords, which are known as chordae tendini, and these chordae tendinis are again attached with the cusp of AV valve. त्या AV valve चा जो cusp आहे, त्या cusp सोबत जोडल्या गेलेले असतात. मग तुम्ही राईट व्हेंट्रिकल बघा किंवा लेफ्ट व्हेंट्रिकल बघा, दोघांमध्येही हे जे सिमिलर कॅरेक्टर्स आहेत, हे सिमिलर कॅरेक्टर्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. So this is the similarity in between both ventricles. आता दोन व्हेंट्रिकल मध्ये काय फरक असतो, राईट व्हेंट्रिकल कशी असते आणि लेफ्ट व्हेंट्रिकल कशी असते त्याचा आपल्याला विचार करायचा. आता दोघांमधला जो काही डिफरन्स आहे तो डिफरन्स आपण बघूया आहोत, तो म्हणजे आपण राईट व्हेंट्रिकलचा. राईट व्हेंट्रिकल एक्झॅक्टली कशी असणार आहे. राईट व्हेंट्रिकल इज जस्ट प्रेझेंट बिलो द राईट एट्रिया. ही कुठे असणार आहे, ही राईट एट्रियाच्या एक्झॅक्टली खाली प्रेझेंट असणार आहे. राइट एट्रियम ओपन्स इनटू राइट व्हेंट्रिकल. राइट एट्रियम जो आहे तर तो राइट व्हेंट्रिकल मध्ये ओपन होणार आहे. अँड इन बिटवीन राइट एट्रिया अँड राइट व्हेंट्रिकल देर इज अ प्रेझेन्स ऑफ राइट एट्रियो व्हेंट्रिक्युलर ओपनिंग. काय प्रेझेंट असणार आहे, राइट एट्रियो व्हेंट्रिक्युलर opening. It is also called as an AV opening.
ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर एवढा शब्द म्हणण्यापेक्षा आपण त्याला एव्ही ओपनिंग सुद्धा म्हणू शकतो. राईट एव्ही ओपनिंग. दिस राईट ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर ओपनिंग इज गार्डेड बाय, ही नेहमी सताड उघडी नसते. हिअर इज अ प्रेझेन्स ऑफ व्हाल. राईट ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर ओपनिंग इज गार्डेड बाय ट्रायकस्पिड valve. So at the right side there is a presence of this tricuspid valve. In this tricuspid valve there is a presence of 3 flaps or 3 cusp. काय असतात तो 3 cusp किंवा 3 फ्लॅप जे आहेत तर ते प्रेझेंट असणार आहेत. सो इट इज कॉल्ड ॲज अन ट्रायकस्पिड valve. म्हणून आपण तिला ट्रायकस्पिड valve असं म्हणतो. The right side of the heart is mainly for the deoxygenated blood. So right ventricle also receives deoxygenated blood. Right ventricle receives deoxygenated blood from the right atria with the help of right atrioventricular opening, which is guarded by tricuspid valve. But when we compare the right and left ventricles with each other, जर आपण ह्या दोघांना एकूण एकासोबत कंपेअर केलं तर राईट व्हेंट्रिकल इज समवॉट स्मॉलर. राईट व्हेंट्रिकल इज समवॉट स्मॉलर दॅन द लेफ्ट व्हेंट्रिकल. राईट व्हेंट्रिकल जे आहे तर ह्या राईट व्हेंट्रिकलचा आकार जो आहे तर त्या लेफ्ट व्हेंट्रिकल पेक्षा थोडासा छोटा असतो. व्हाय? द राईट व्हेंट्रिकल इज स्मॉलर because right ventricle receives deoxygenated blood. राईट व्हेंट्रिकल जी आहे तर तिच्यामध्ये कुठलं ब्लड असणार आहे? डिऑक्सिजनेटेड ब्लड असणार आहे. and right ventricle have to pump this deoxygenated blood towards lungs. And we know that the heart position, heart is present in between two lungs. Deoxygenated blood सगळ्यात पहिले कुठे पास करायचंय? Deoxygenated blood सगळ्यात पहिले पास करायचंय लंग्स कडे. कशासाठी? For the process of oxygenation with the help of pulmonary artery. आपल्याला माहिती आहे की पल्मोनरी आर्टरीच्या साह्याने हे ब्लड कुठे जाणार आहे? हे लंग्स कडे पास केलं जाणार आहे. आता लंग्स कुठे आहे? तो लंग्स हार्टच्या एक्झॅक्टली 2 बाजूला आहेत. म्हणजे ब्लडला खूप लॉंग डिस्टन्सला पंप करायचं का? नाही, ब्लडला पंप करायचं शॉर्ट डिस्टन्सला, बिकॉज लंग्स आर एक्झॅक्टली सिच्युएटेड ऑन द आयदर साइड ऑफ द हार्ट. म्हणून हा जो पंप आहे हा पंप थोडासा छोटा केला तरीही चालतो, कारण की जेवढा मोठा पंप तेवढा फोर्स जास्त असणार आहे. परंतु ब्लड खूप शॉर्ट डिस्टन्सला पास करायचं, म्हणजे ब्लड फक्त लंग्स मध्ये आपल्याला पास करायचं आहे. म्हणून पंप छोटा असेल तरी सुद्धा चालतो. आपल्या राईट व्हेंट्रिकल मध्ये प्रेझेंट असतं डिऑक्सिजनेटेड ब्लड, जे की आपल्याला लंग्स कडे पाठवायचंय. लंग्स हार्ट पासून खूप जवळ आहेत, म्हणजे ब्लडला खूप लांब फोर्स करायचं नाहीये, जवळच फोर्स करायचंय. म्हणून हा जो पंप आहे हा पंप छोटा असला तरीही चालतो. ओके, सो द राईट व्हेंट्रिकल इज स्मॉलर दॅन द लेफ्ट व्हेंट्रिकल. म्हणून लेफ्ट व्हेंट्रिकल पेक्षा याचा आकार जो आहे तर तो आकार हा छोटा असणार आहे. The wall of right ventricle is thin than the left ventricle. याची वॉलचा जर आपण विचार केला तर वॉल इज somewhat thin than left ventricle. वॉलचं थिकनेस बघा, आपण इथे थिकनेस डायग्राम मध्ये सुद्धा रिप्रेझेंट करतो. हे थिकनेस आपण थोडंसं कमी दाखवलं आणि हे थिकनेस आपण थोडंसं जास्त दाखवलं. मुख्य ठोकताळा आहे आपल्याकडे. राईट साइड कडून लेफ्ट साइड कडे जात असताना हार्टचं थिकनेस काय होत जातं? इन्क्रीज होत जातं. आता तुम्ही म्हणाल सर दिस व्हेंट्रिकल इज अन डिस्ट्रीब्युटिंग चेंबर, ह्याला तर ब्लडला डिस्ट्रीब्यूट करायचंय. जेवढ्या जास्त कार्डियक मसल्स असतील तेवढं जास्त कॉन्ट्रॅक्शन डेव्हलप होईल, तेवढा जास्त फोर्स डेव्हलप होईल. परंतु एक गोष्ट आपल्याला ही माहित आहे की राईट व्हेंट्रिकलला ब्लड शॉर्ट डिस्टन्सला फोर्स करायचंय, खूप लांब ब्लड पाठवायचं नाहीये. ते ब्लड कुठे पाठवायचंय? ब्लड पाठवायचं लंग्स मध्ये. आणि लंग्स कुठे आहेत? हार्टच्या दोन्ही साईडला प्रेझेंट आहे. म्हणून इथे वॉलचं थिकनेस कमी असेल तरीही चालतं. हिअर इज अ पर्टिक्युलर ऍडजस्टमेंट. काय केली आपण? ऍडजस्टमेंट जी आहे ती ऍडजस्टमेंट केली, जागेची सुद्धा ऍडजस्टमेंट केली आणि वॉलच्या थिकनेस जी आहे त्या वॉलच्या थिकनेसची सुद्धा ऍडजस्टमेंट आपल्याला इथे पाहायला मिळतंय. म्हणून राईट व्हेंट्रिकल जी आहे तर ह्या राईट व्हेंट्रिकलचा आकार छोटा असतो. राईट व्हेंट्रिकलच्या वॉलचं थिकनेस कसं असणार आहे? थिकनेस सुद्धा हे कमी असणार आहे. कोणापेक्षा? लेफ्ट व्हेंट्रिकल पेक्षा. ओके,
त्याच्यानंतर पुढची एक अत्यंत महत्वाची गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. फ्रॉम द लेफ्ट कॉर्नर ऑफ द राईट व्हेंट्रिकल, राईट व्हेंट्रिकल जी आहे तर या राईट व्हेंट्रिकलच्या लेफ्ट कॉर्नर पासून, फ्रॉम द लेफ्ट कॉर्नर ऑफ राईट व्हेंट्रिकल, हिअर इज द कॉम्बिनेशन ऑफ लेफ्ट राईट. राईट म्हणलात की लेफ्ट घ्यावं लागतं त्याच्यासोबत, आणि लेफ्ट म्हणलात की राईट घ्यावं लागतं त्याच्यासोबत. कंटिन्युअसली लेफ्ट राईट चालू द्यायचं आपल्याला. ओके, आता आपण विचार करतोय कोणाचा? राईट व्हेंट्रिकलचा विचार करतो. राईट व्हेंट्रिकलच्या लेफ्ट कॉर्नर पासून, सो दिस वन इज ऑन लेफ्ट कॉर्नर. फ्रॉम द लेफ्ट कॉर्नर ऑफ द राईट व्हेंट्रिकल देर इज ओरिजिन ऑफ पल्मोनरी ट्रंक. कुठला ट्रंक ओरिजिनेट झालाय? पल्मोनरी ट्रंक. सो फ्रॉम द लेफ्ट कॉर्नर ऑफ राईट व्हेंट्रिकल पल्मोनरी ट्रंक get originated, as this one is an artery and we know that arteries always originate from heart. त्या हार्ट पासून ओरिजिनेट झालेले असतात, त्या हार्ट पासून सुरू झालेले असतात. म्हणून बघा, राईट व्हेंट्रिकलच्या लेफ्ट कॉर्नर पासून पल्मोनरी ट्रंक जो आहे तर तो पल्मोनरी ट्रंक निघाला. वी नो दॅट पल्मोनरी ट्रंक इज अ स्लाइटली टिल्ट टुवर्ड्स द लेफ्ट साइड. तो थोडासा लेफ्ट साइडला झुकलेला असतो. And then this pulmonary trunk get bifurcated into right and left pulmonary artery. आणि त्याच्यानंतर तो राईट आणि लेफ्ट पल्मोनरी आर्टरी जी आहे तर त्या लेफ्ट आणि राईट पल्मोनरी आर्टरी मध्ये डिवाइड झालेला असतो. When the right ventricle undergoes contraction, the deoxygenated blood is pumped into the pulmonary trunk. Then pulmonary trunk get bifurcated into the two branches which are known as the pulmonary arteries. That means blood is passed into the lungs. हे ब्लड कुठे गेलो? हे ब्लड गेलं लंग्स कडे. कशासाठी? फॉर द प्रोसेस ऑफ ऑक्सिजनेशन. ओके, आता ज्यावेळेला ही राईट व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये जाईल त्यावेळेला ब्लड जे आहे तर ते पल्मोनरी आर्टरी मध्ये पास केला जाईल. परंतु हीच राईट व्हेंट्रिकल जर रिलॅक्स झाली तर त्या पल्मोनरी ट्रंक मध्ये असणारं ब्लड काय होईल? परत रिव्हर्स येईल. प्रेशर डिफरन्स ज्याला आपण म्हणतो. हायर प्रेशर एरियाकडून लोअर प्रेशर एरियाकडे कुठलीही गोष्ट जाते. आपल्या घरी असणारी पाण्याची बॉटल, स्क्विझिंग बॉटल, जनरली पॅकेज्ड वॉटर जे येतं ना पाण्याच्या बॉटल्स, तर त्या दबतात. त्या स्क्विझिंग बॉटल्स आहेत. त्या बॉटलचं वरचं झाकण जे आहे ना ते झाकण काढून टाका आणि वरच्या साईडने एक ट्यूब बसवा. आणि आता ही जी बॉटल आहे ही बॉटल तुम्ही फोर्सफुली अशी प्रेस करा. प्रेस केली की पाणी कुठे जातो? ट्यूब मध्ये जातं. परंतु तुम्ही त्या बॉटलवरचं प्रेशर काढलं की त्या ट्यूब मधून बरचसं पाणी पुन्हा बॉटल जी आहे त्या बॉटलमध्ये येतं. म्हणजे इथे रिव्हर्स फ्लो होण्याचा चान्स खूप जास्त असतो. अँड टू अवॉइड द रिव्हर्स फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम पल्मोनरी ट्रंक टू व्हेंट्रिकल, ह्या पल्मोनरी ट्रंक मधून परत ब्लड जे आहे तर ते व्हेंट्रिकल मध्ये वापस येऊ नये त्याच्यासाठी ऍट द ओरिजिन ऑफ पल्मोनरी ट्रंक there is a presence of valve and these valves are known as pulmonary semilunar valve. कुठल्या valve प्रेझेंट असतील? ह्या valve आहेत pulmonary semilunar valves. These valves are known as pulmonary semilunar valves. The pulmonary semilunar valves are present towards the right side. They are present at the origin of the pulmonary trunk. ही जी दाखवली आपण निळ्या रंगाने ही आहे valve. And this one is an pulmonary semilunar valve. बघा, ज्या साईडला ट्रायकस्पिड valve प्रेझेंट असते त्या साईडला आपल्याला पल्मोनरी सेमिल्युनार व्हाल्व जी आहे तर ती पाहायला मिळते. आता हिला नाव असं का दिलं? पल्मोनरी बिकॉज इट इज प्रेझेंट इन पल्मोनरी आर्टरी और इन पल्मोनरी ट्रंक. ही कुठे प्रेझेंट आहे? ही पल्मोनरी ट्रंक मध्ये आहे म्हणून आपण तिला नाव दिलं पल्मोनरी. सेमिल्युनार, सेमी मीन्स हाफ. सेमी या शब्दाचा अर्थ काय? हाफ. जसं की सेमी इंग्लिश म्हणजे अर्धवट इंग्लिश शिकलेले, बरोबर आहे ना. ल्युनार, ल्युनार म्हणजे काय? ल्युनार म्हणजे चंद्र. ल्युनार इक्लिप्स चंद्रग्रहण, सोलार इक्लिप्स सूर्यग्रहण, बरोबर आहे. ल्युनार या शब्दाचा अर्थ आहे चंद्र म्हणजे अर्धचंद्राकृती आकाराच्या. ह्या ज्या व्हाल्व आहेत तर ह्यांचा आकार कसा असतो? तर ह्यांचा आकार असतो अर्धचंद्राकृती म्हणजे अशा पद्धतीच्या असतील.
अर्ध्या चंद्रासारख्या दिसतात. सो द व्हाल्व्स आर नोन ॲज सेमी ल्युनार. ओके. आणि त्या पल्मोनरी आर्टरी किंवा पल्मोनरी अओर्टाच्या ओरिजिनला प्रेझेंट आहेत, म्हणून आपण यांना म्हणतो पल्मोनरी सेमिल्युनार व्हाल्व. अँड दीज पल्मोनरी सेमिल्युनार व्हाल्व मेनली अवॉइड the reverse flow of blood from pulmonary trunk to ventricle. त्या परत ब्लडला रिव्हर्स येऊ देणार नाही. बघा किती मस्त पद्धतीने अरेंजमेंट केली. ब्लडचा फ्लो हा युनिडायरेक्शनलच असणार आहे. आपल्या हार्ट मध्ये सगळे वन वे आहेत, वन वे. कुठेच ब्लड टू वेने पास होत नाही. एट्रियामधून व्हेंट्रिकल मध्ये आलं, व्हेंट्रिकल मधून एट्रियामध्ये कधीच ब्लड जाणार नाही तिथून तिथेच. कारण की एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन झालं की इथे प्रेझेंट असणाऱ्या ट्रायकस्पिड व्हाल्व ओपन होतात. ब्लड कुठे आलं? ब्लड आलं व्हेंट्रिकल्स मध्ये. व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं की सगळ्यात पहिला इव्हेंट घडतो आणि तो म्हणजे काय? क्लोजिंग ऑफ द ट्रायकस्पिड व्हाल्व. ह्या व्हाल्व बंद होऊन जातात. आणि जर ट्रायकस्पिड व्हाल्व क्लोज झाल्या, समजा आता इथे व्हाल्व ओपन दिसतात आपल्याला, आपण या व्हाल्वला क्लोज करून टाकूयात. व्हेंट्रिकलचं काय झालं? व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं की व्हेंट्रिकल पूर्णतः कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेली. आता व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेली की या व्हेंट्रिकल मध्ये प्रेझेंट असणारे जे काही डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे त्या डिऑक्सिजनेटेड ब्लडवर प्रेशर अप्लाय होईल. आणि ब्लडवर जर प्रेशर अप्लाय झालं तर हे ब्लड कुठेतरी प्रेशर अप्लाय करणार आहे. मग या ब्लडला जाण्यासाठी फक्त एकच मार्ग ठेवलाय. तो मार्ग कुठला? हे टनल. या बोगद्यामध्ये ब्लडला जावं लागणार आहे. हा कुठला टनल आहे? दिस इज द पल्मोनरी ट्रंक. ओके. परंतु पल्मोनरी ट्रंकच्या सुरुवातीला एक दरवाजा बसवला. मग ब्लड काय करतं? ह्या दरवाज्यावर प्रेशर अप्लाय करतं सेमिल्युनार व्हाल्व. आणि सेमिल्युनार व्हाल्व काय होतात? सेमिल्युनार व्हाल्व झाले या ठिकाणी ओपन. ब्लड कुठे गेलो? ब्लड गेलं पल्मोनरी ट्रंक मध्ये. म्हणजे आता इथे खूप जास्त प्रेशर आहे. हायर प्रेशर एरिया टू लोअर प्रेशर एरिया ब्लडचा काय झाला? फ्लो झाला. परंतु ज्यावेळेला ही राईट व्हेंट्रिकल परत एकदा रिलॅक्सेशन मध्ये जाईल त्यावेळेला इथे प्रेशर कमी होईल. परंतु इथे असणारा ब्लड ह्याचा प्रेशर कसा असेल? जास्त असेल. मग हे जे ब्लड आहे हे रिव्हर्स डायरेक्शनने येण्याचे चान्सेस खूप जास्त असतील. आणि ते येतच. ब्लड रिव्हर्स येतं. आणि ब्लड रिव्हर्स आलं की इथे प्रेझेंट असणाऱ्या ह्या ज्या सेमिल्युनार व्हाल्व आहेत ह्या सेमिल्युनार व्हाल्व काय होतात? ह्या सेमिल्युनार व्हाल्व क्लोज होऊन जातात, ह्या बंद होऊन जातात. म्हणजे ब्लड एक तर तुमच्या एट्रियामधून व्हेंट्रिकल मध्ये येतं आणि व्हेंट्रिकल मधून पल्मोनरी ट्रंक मध्ये जातं. व्हेंट्रिकल मधून एट्रियामध्ये जात नाही आणि पल्मोनरी ट्रंक मधून परत व्हेंट्रिकल मध्ये येत नाही. दिस इज द वन वे. हा ट्रॅफिकचा वन वे आहे आणि ब्लडला ह्याच वेने जावं लागणार आहे. आणि या वेने जात असताना त्याच्यासमोर दोन दरवाजे आहेत. एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा उघडतो. ट्रायकस्पिड व्हाल्व क्लोज झाली की सेमिल्युनार व्हाल्व काय होणार आहे? ओपन होणार आहे. ओके. आणि ज्या वेळेला ही सेमिल्युनार व्हाल्व क्लोज असणार आहे आणि त्यावेळेला जर राईट एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन झालं तर परत एकदा ट्रायकस्पिड व्हाल्व काय होईल? ओपन होईल. म्हणजे हार्टचं आणि आपलं सेमच काम. आपल्या समोर करिअरचा एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा उघडलेला असतो. पण करिअरचे सगळे दरवाजे बंद करणारे सुद्धा खूप महाभाव आहेत. स्वतःच्या करिअरचे सगळे दरवाजे काय करतात? बंद करतात. कधी लक्षात ठेवायचं, एक दरवाजा जर तुमच्या समोरचा बंद झालेला असेल तर दुसरा कुठला तरी दरवाजा तुमच्या समोर उघडलेलाच असतो. म्हणून ट्रायकस्पिड व्हाल्व क्लोज झाली की सेमिल्युनार व्हाल्व काय होणार आहे? ओपन होणार आहे. तर अशा पद्धतीने हे आहे तुमचं राईट व्हेंट्रिकल. अवघड राईट व्हेंट्रिकल नाही हो. राईट व्हेंट्रिकल खूप सोपं आहे. बरं, आता आपण जे कॉमन कॅरेक्टर बघितले होते ते कॉमन कॅरेक्टर बघा. The wall of right ventricle internally shows few columni carni. याच्यामध्ये columni carni ची संख्या थोडीशी कमी असते. There is the presence of few columni carni. Among these columni carni, few columni carni enlarge, get converted into papillary muscles. त्यांचं कन्वर्शन कशामध्ये होणार आहे? पॅपिलरी मसल्स मध्ये. ऑन द सरफेस ऑफ पॅपिलरी मसल देर इज अटॅचमेंट ऑफ कॉर्डी टेंडिनी, दॅट मीन्स टेंडॉन लाइक कॉर्ड्स. And these tendon-like cords are again attached with the free end of the tricuspid valve. प्रत्येक व्हाल्वचा जो फ्री एंड असेल त्याच्यासोबत हे जे दोरे आहेत हे दोरे आपण जोडलेले आहेत. आता ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड मध्ये आपलं थोडंसं कन्फ्युजन होतं, म्हणून आपण या ठिकाणी 3 पॅपिलरी मसल दाखवल्या होत्या. किती दाखवल्या? 1 2 3. ह्या साईडला किती दाखवल्या? 2 दाखवल्या. आणि प्रत्येक पॅपिलरी मसलच्या सरफेसवर आपण काय दाखवले? कॉर्डी टेंडिनी दाखवले. परंतु तुम्ही म्हणाल सर इथे तर तुम्ही 2च व्हाल्व दाखवल्या होत्या. कारण की आपण हार्टचा घेतला व्हर्टिकल सेक्शन
आता त्याच्यापैकी एक व्हाल जी आहे तर ती दुसऱ्या बाजूला निघून गेली, जो आपण टाकून दिला, आणि एका साइडने बघतोय म्हणून आपल्याला ह्या दोन व्हाल दिसतात. बट देयर इज अ प्रेझेन्स ऑफ ट्रायकस्पिड व्हाल, तीन असणार आहे. ओके, आता जाऊयात आपण सेकंड पार्टकडे, दुसऱ्या पार्टकडे, सेकंड व्हेंट्रिकल कडे. अँड द सेकंड व्हेंट्रिकल इज नोन ॲज लेफ्ट व्हेंट्रिकल. दुसरी जी व्हेंट्रिकल आहे तर त्या दुसऱ्या व्हेंट्रिकलला आपण लेफ्ट व्हेंट्रिकल असं म्हणतो. लेफ्ट व्हेंट्रिकल, लेफ्ट व्हेंट्रिकल रिसीव्स ऑक्सिजनेटेड ब्लड फ्रॉम लेफ्ट एट्रिया. बघा, वरच्या साइडने इथे प्रेझेंट असणार आहे हा लेफ्ट एट्रिया, आणि लेफ्ट एट्रिया मधून जे काही ऑक्सिजनेटेड ब्लड आहे ते ऑक्सिजनेटेड ब्लड येणार आहे लेफ्ट व्हेंट्रिकल मध्ये. बिकॉज वी नो दॅट इन आवर हार्ट the oxygenated and deoxygenated blood clear cut separated from each other with the help of septum. ते क्लिअर कट सेपरेट झालं. एट्रिया पण सेपरेट आहेत, व्हेंट्रिकल पण सेपरेट आहेत. मिक्सिंगचा काही चान्स आहे का? मिक्सिंगचा काही चान्स नाहीये. म्हणून लेफ्ट एट्रियामध्ये जे काही कलेक्ट झालेलं ऑक्सिजनेटेड ब्लड असणार आहे, जे 4 पल्मोनरी वेन्सच्या साह्याने कलेक्ट झालं होतं लेफ्ट एट्रियामध्ये, नाव दॅट ब्लड एंटर्स इनटू द लेफ्ट व्हेंट्रिकल विथ द हेल्प ऑफ लेफ्ट ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर ओपनिंग. कुठली ओपनिंग आहे? लेफ्ट ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर ओपनिंग. So, with the help of left atrio ventricular opening, with the help of left atrioventricular opening, the oxygenated blood from left atria enters into the left ventricle. But again we know that left atrioventricular opening is guarded by bicuspid valve. कुठली valve आहे? Bicuspid valve. And the bicuspid valve is also known as mitral valve. तिलाच आपण दुसरं एक नाव दिलं, त्या व्हालला आपण काय म्हणलं? त्या व्हालला आपण म्हणलो होतो mitral valve. Bicuspid valve mainly consists of 2 cusp. ही जी व्हाल्व आहे, ह्या व्हाल्व मध्ये आपल्याला 2 कस्प जे आहेत तर ते 2 कस्प पाहायला मिळतात. So the valve is known as bicuspid. When the left atria undergoes contraction, then the bicuspid valve get open in the left ventricle and blood from the left atria enters into the left ventricle. ते left ventricle मध्ये काय होणार आहे? ते एंट्री करणार आहे. लेफ्ट व्हेंट्रिकलचा जर आपण विचार केला तर लेफ्ट व्हेंट्रिकल इज लार्जर. लेफ्ट व्हेंट्रिकल इज लार्जर दॅन द राईट व्हेंट्रिकल. लेफ्ट व्हेंट्रिकल जी आहे तर ती कशी असणार आहे? ती आकाराने मोठी असणार आहे. लेफ्ट व्हेंट्रिकल इज द ओनली चेंबर ऑफ हार्ट विच रीच अप टू द एपेक्स. जे एपेक्स पर्यंत येऊन पोहोचलेलं असतं. बघा डायग्राम मध्ये, तुम्ही जर या डायग्राम मध्ये बघितलं तर हिअर इज अ प्रेझेन्स ऑफ द एपेक्स ऑफ हार्ट. याला आपण हार्टचा एपेक्स म्हणलं. राईट व्हेंट्रिकल एपेक्स पर्यंत आलं का? नाही, राईट व्हेंट्रिकल एपेक्स पर्यंत येत नाही. लेफ्ट व्हेंट्रिकल जी आहे तर ती मात्र एपेक्स जी आहे तर त्या एपेक्स पर्यंत येऊन पोहोचलेलं असतं. लेफ्ट व्हेंट्रिकल जी आहे तर त्या लेफ्ट व्हेंट्रिकलचा आकार राईट व्हेंट्रिकल पेक्षा खूप मोठा असतो. सो विच इज द लार्जेस्ट चेंबर ऑफ द हार्ट? लेफ्ट व्हेंट्रिकल. लेफ्ट व्हेंट्रिकल जे आहे ते हार्टचं सगळ्यात मोठ्या आकाराचं चेंबर असणार आहे, विच रीच अप टू द एपेक्स, जे एपेक्स पर्यंत येऊन पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळतं. व्हाय द लेफ्ट व्हेंट्रिकल इज सो लार्जर? तिचा आकार सगळ्यात मोठा का ठेवला? बिकॉज वी नो दॅट द लेफ्ट व्हेंट्रिकल मेनली कंटेन्स ऑक्सिजनेटेड ब्लड, अँड दिस ऑक्सिजनेटेड ब्लड शुड सप्लाइड टू ईच अँड एव्हरी पार्ट ऑफ अवर बॉडी. आणि हे ऑक्सिजनेटेड ब्लड बॉडीच्या सगळ्या पार्टला पोहोचवलं गेलं पाहिजे. म्हणून लेफ्ट व्हेंट्रिकलला खूप फोर्सफुली कॉन्ट्रॅक्शन मध्ये जावं लागतं. म्हणून जेवढा मोठा पंप तेवढं कॉन्ट्रॅक्शन जास्त होणार आहे आणि तेवढा फोर्स जास्त अप्लाय केला जाणार आहे. म्हणून लेफ्ट व्हेंट्रिकल जी आहे तिचा आकार मोठा असतो. आपल्याला माहित आहे की लेफ्ट व्हेंट्रिकल पासून एवोर्टा निघतो, आणि हा एवोर्टा अप्पर बॉडी पार्ट टू लोअर बॉडी पार्ट, म्हणजे डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत सगळीकडे ब्लड सप्लाय करण्याचं काम कोणाचं असतं? तर या लेफ्ट व्हेंट्रिकलचं असतं. म्हणून लेफ्ट व्हेंट्रिकलला ब्लड खूप लॉंग डिस्टन्सला पंप करायचं. त्याच्यामुळे हा पंप कसा असला पाहिजे? फोर्सफुल असला पाहिजे, मोठा असला पाहिजे. म्हणून लेफ्ट व्हेंट्रिकलचा आकार हा राईट व्हेंट्रिकल पेक्षा खूप मोठा असतो. ओके, त्याच्यानंतर द वॉल ऑफ लेफ्ट व्हेंट्रिकल इज थिक दॅन द राईट व्हेंट्रिकल. ही वॉल कशी असणार आहे? वॉल ही थिक असणार आहे. द वॉल ऑफ लेफ्ट व्हेंट्रिकल इज थिकर दॅन द राईट व्हेंट्रिकल.
ही राईट व्हेंट्रिकल पेक्षा खूप जास्त थिक असणार आहे. आपला ठोकताळा लक्षात ठेवायचा की हार्टचं थिकनेस राईट साइड कडून लेफ्ट साइड कडे काय झालं, वाढत गेलं. राईट टू लेफ्ट म्हणजे ह्या साइड कडून या साइडला थिकनेस जी आहे तर ते वाढत गेलं. थिकनेस ऑफ हार्ट ऑल्सो इन्क्रीजेस फ्रॉम बेस टू एपेक्स. म्हणजे या ठिकाणी एपेक्सला हार्टच्या वॉलचं थिकनेस सगळ्यात जास्त असणार आहे. हार्ट वॉल इज थिकेस्ट ऍट द एपेक्स. आणि एपेक्स पर्यंत कोण येऊन पोहोचलं, लेफ्ट व्हेंट्रिकल. म्हणून लेफ्ट व्हेंट्रिकलचं थिकनेस कसं असणार आहे, लेफ्ट व्हेंट्रिकलचं थिकनेस हे राईट व्हेंट्रिकल पेक्षा खूप जास्त असणार आहे. परत एकदा थिकनेस वाढलं की कार्डियक मसलची संख्या वाढली. म्हणजे कार्डियक मसल फायबर कसे असणार आहेत, जास्त असणार आहेत. जेवढे जास्त कार्डियक मसल फायबर तेवढं फोर्सफुल कॉन्ट्रॅक्शन, आणि जेवढं फोर्सफुल कॉन्ट्रॅक्शन तेवढं ब्लड लॉंग डिस्टन्सला पंप केल्या जाणार आहे. तुम्ही आता जी बॉटल घेतली होती ना पाण्याची, तिला एक ट्यूब जोडला होता, तिला थोडं प्रेस करा, बघा पाणी कमी डिस्टन्सला पास होतं, पाणी खूप लांब जात नाही. परंतु ज्यावेळेस तुम्ही त्याला खूप जास्त फोर्स अप्लाय करता, ती स्क्विझिंग बॉटल तुम्ही पूर्ण दाबली, बघा पाणी किती लांब गेलं. हाच फरक आहे राईट व्हेंट्रिकल मध्ये आणि लेफ्ट व्हेंट्रिकल मध्ये. राईट व्हेंट्रिकलला लंग्स मध्ये ब्लड पास करायचंय, लेफ्ट व्हेंट्रिकलला पूर्ण बॉडीमध्ये ब्लड पास करायचंय. म्हणून राईट व्हेंट्रिकलचा आकार आपण थोडासा छोटा केला आणि जास्तीत जास्त जागा कोणाला दिली, लेफ्ट व्हेंट्रिकलला दिली. राईट व्हेंट्रिकलच्या थोड्याशा स्केलेटल मसल आपण काढून घेतल्या. आपण म्हणलं राईट व्हेंट्रिकलला तुला काही जास्त गरज नाही, मला देऊन टाक, मला खूप गरज आहे. आणि लेफ्ट व्हेंट्रिकलने त्या राईट व्हेंट्रिकलच्या ज्या कार्डियक मसल आहेत त्याही घेतल्या, म्हणून त्याच्या वॉलचं थिकनेस जे आहे तर ते जास्त झालं. आणि त्याची जी साईज आहे ती साईज सुद्धा आपल्याला मोठी पाहायला मिळते. सो द लेफ्ट व्हेंट्रिकल इज थिकर अँड लेफ्ट व्हेंट्रिकल इज लार्जर दॅन द राईट व्हेंट्रिकल. तिच्यापेक्षाचा आकार हा मोठा असणार आहे. आता आपण विचार करतोय लेफ्ट व्हेंट्रिकलचा. विचार कोणाचा चालू आहे आपला, लेफ्ट व्हेंट्रिकलचा. फ्रॉम द राईट कॉर्नर ऑफ द लेफ्ट व्हेंट्रिकल. लेफ्ट व्हेंट्रिकलचा जो राईट कॉर्नर दिसतो ना बघा, ही लेफ्ट व्हेंट्रिकल आहे अँड हिअर इज द प्रेझेन्स ऑफ द राईट कॉर्नर. हा त्याचा राईट कॉर्नर आपल्याला पाहायला मिळतो. फ्रॉम द राईट कॉर्नर ऑफ द लेफ्ट व्हेंट्रिकल देअर इज ओरिजिन ऑफ द अवोर्टा. काय ओरिजिनेट झाला, अवोर्टा जो आहे तर तो अवोर्टा ओरिजिनेट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ओके, and we know that the oxygenated blood to all body part is supplied with the help of aorta. Aorta म्हणजे आपली सगळ्यात मोठी मेन पाईपलाईन की जिच्यावर परत छोट्या छोट्या आर्टरी ज्या आहेत तर त्या आर्टरी निघणार आहेत आणि त्या आर्टरी मग बॉडीच्या पार्टला ब्लडचा सप्लाय जो आहे तर तो सप्लाय करणार आहेत. ज्यावेळेला हा अवोर्टा ओरिजिनेट होतो, देन दॅट पार्ट इज नोन ॲज असेंडिंग अवोर्टा, देन द नेक्स्ट पार्ट इज नोन ॲज आर्च ऑफ अवोर्टा अँड देन देयर इज अ प्रेझेन्स ऑफ डिसेंडिंग अवोर्टा. परंतु हा अवोर्टा निघाला कुठून, अवोर्टा निघतो तुमच्या लेफ्ट व्हेंट्रिकल मधून. कुठून, लेफ्ट व्हेंट्रिकलच्या राईट कॉर्नर पासून. When the aorta arises from the right corner of left ventricle, then this aorta slightly tilt toward the right side. तो कुणीकडे झुकतो, थोडासा तो राईट साइड जे आहे त्या राईट साइडला झुकतो. and then it arises and then it takes the U-turn. There is a formation of arch and then it goes into downward direction. That is called as an descending aorta. तर आपण descending aorta असं म्हणतो. तर अशा पद्धतीने हा aorta या ठिकाणाहून निघाला. परंतु परत एक महत्वाची गोष्ट की ज्यावेळेला तुमच्या लेफ्ट एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन होतं, देन बाय द ओपनिंग ऑफ दीज bicuspid valve blood enters into left ventricle. ब्लड कुठे आलं, ब्लड लेफ्ट व्हेंट्रिकल मध्ये आलं. when the left ventricle undergoes contraction, पहिली इव्हेंट घडणार आहे इथे. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काय, दरवाजा बंद करावा लागतो. सगळ्यात पहिले दरवाजा काय करावा लागतो, बंद करावा लागतो. कुठला दरवाजा बंद करावा लागतो, सगळ्यात पहिल्यांदा बंद करावं लागणार आपल्याला ही बायकस्पिड व्हाल्व. ही बायकस्पिड व्हाल्व जी आहे तर ह्या बायकस्पिड व्हाल्व काय करतात, ह्या क्लोज होऊन जातात, ह्या बंद होतात. आता ब्लड कुठे आहे, लेफ्ट व्हेंट्रिकल मध्ये. लेफ्ट व्हेंट्रिकलचं काय झालंय, कॉन्ट्रॅक्शन झालं, म्हणजे ब्लडवर काय अप्लाय झाला, प्रेशर अप्लाय झालं. आता ब्लडवर प्रेशर अप्लाय झाल्याच्या नंतर ब्लडला जाण्यासाठी जागा कुठे आहे, जागा ठेवली आपण, आणि ती जागा ठेवली आपण राईट कॉर्नर मध्ये. आणि ह्या राईट कॉर्नरकडे हे जे ब्लड आहे हे सगळं ब्लड पास केल्या जाईल आणि हे ब्लड कुठे एंटर करेल, अवोर्टा मध्ये एंट्री करेल आणि ब्लड बॉडी पार्टला सप्लाय होईल. परंतु दुसरी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जर लेफ्ट व्हेंट्रिकलचं रिलॅक्सेशन झालं, लेफ्ट व्हेंट्रिकल जर रिलॅक्स झाली तर अवोर्टा मध्ये असणारं ब्लड परत एकदा लेफ्ट व्हेंट्रिकल मध्ये येऊ शकतं, त्याचा रिव्हर्स फ्लो होऊ शकतो. अँड टू अवॉइड द रिव्हर्स फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम अवोर्टा टू लेफ्ट व्हेंट्रिकल,
there is a presence of again semilunar valve, and that semilunar valve is known as aortic semilunar valve. त्या सेमिल्युनार व्हाल्वला आपण कुठली व्हाल्व म्हणलं, त्याला आपण म्हणलं aortic semilunar valve. aortic semilunar valve. हे aortic semilunar valve कुठे प्रेझेंट आहे? aortic semilunar valve is present at the origin of systemic aorta. तुमचा जो सिस्टमिक अवोर्टा आहे, तर त्या सिस्टमिक अवोर्टाच्या ओरिजिनला ही aortic semilunar valve जी आहे, तर ती aortic semilunar valve present असेल. When the bicuspid valve get closed, blood apply pressure on the semilunar valve, aortic semilunar valve, then the aortic semilunar valve get open and blood is pumped into the aorta. Blood aorta मध्ये पंप केला जाईल. But when the left ventricle undergoes relaxation due to the pressure difference, again blood from the aorta can enters into the left ventricle and the flow of blood in back gear, वापस ब्लडचा जो फ्लो आहे तो प्रिव्हेंट करण्याचं काम कोणाचं असतं, तर इथे प्रेझेंट असणाऱ्या ह्या aortic semilunar valveचं असणार आहे. म्हणजे सिंपलशी एक गोष्ट आहे. आता कंडिशन ही आपण हार्टला पॉज करूयात इथे, की आपण काय केलं की इथे प्रेझेंट असणाऱ्या ह्या बायकस्पिड व्हाल्व बंद केल्या. बघा aortic semilunar valve काय झाल्या, ओपन झाल्या. ज्या वेळेला इथे प्रेझेंट असणाऱ्या ह्या एव्ही व्हाल्व ओपन होतील, त्यावेळेला सेमिल्युनार व्हाल्व काय होऊन जाईल, क्लोज होऊन जाईल, बंद होऊन जाईल. म्हणजे एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा काय झालेला असतो, तो उघडलेला असतो. ते आपल्याला पूर्ण जी ब्लडचा फ्लो आहे त्या फ्लो मध्ये ह्या गोष्टी कळून जातील. परंतु त्याच्या आधी हा बेस आपला पक्का असणं आवश्यक आहे. म्हणजे ज्या साईडला बायकस्पिड व्हाल्व प्रेझेंट आहे त्या साईडने aortic semilunar valve प्रेझेंट असते, आणि ज्या साईडने ट्रायकस्पिड व्हाल्व प्रेझेंट आहे त्या साईडने पल्मोनरी सेमिल्युनार व्हाल्व जी आहे तर ती प्रेझेंट असते. ह्या चार व्हाल्व अत्यंत महत्वाच्या आहेत तुमच्या हृदयामधल्या, आणि ह्या चार व्हाल्वमुळे युनिडायरेक्शनल सर्क्युलेशन जे आहे ब्लडचं तर ते होऊ शकतं. समजा ह्या जर व्हाल्व आपण काढून टाकल्या, हार्टमध्ये आपण ठरवलं कुठेच व्हाल्व ठेवायची नाही, दरवाजा नकोच. आपलं घर म्हणजे शनी शिंगणापूरचं घर आहे, तिथे घराला दरवाजाच नाही ना, तर हार्ट म्हणजे आपलं ते शनी शिंगणापूरचं हार्ट म्हणतात आपण. आणि तिथे आपण त्या हार्टला कुठेच दरवाजा जो आहे, ज्या व्हाल्व आहेत त्या ठेवल्या नाहीत. मी सगळ्यात पहिले काम करतो, इथे असणारी ट्रायकस्पिड व्हाल्व काढून टाकली, बायकस्पिड व्हाल्व काढून टाकली. काय परिणाम होईल, ब्लड तिथेच खेळेल. एट्रियामधून व्हेंट्रिकल मध्ये, व्हेंट्रिकल मधून एट्रियामध्ये. शरीरात जाईल का कुठे, कुठेच जाणार नाही. समजा मी ह्या एव्ही व्हाल्व ठेवल्या इथे, ह्या ज्या व्हाल्व आहेत ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड ह्या व्हाल्व ठेवल्या, परंतु मी सेमिल्युनार व्हाल्व ज्या आहेत ह्या सेमिल्युनार व्हाल्व काढून टाकल्या. मग काय होईल, मग तुमच्या बॉडीला ऍडिक्वेट ब्लड सप्लाय होणार नाही. ब्लड तर जाईल पुढे, थोड्याफार प्रमाणात पुढे जाईल आणि बरंचसं ब्लड पुन्हा मागे येईल. म्हणजे तुमच्या शरीराला जेवढं काही ब्लडचा सप्लाय पाहिजे तेवढा होईल का, तेवढा होणारच नाही. म्हणजे ब्लड परत एकदा त्या आर्टरी आणि व्हेंट्रिकल ह्यांच्यामध्येच खेळत राहील, एक नाही. हा मोठा मोठा प्रॉब्लेम होईल आपल्या समोर. त्याच्यासाठी ह्या ज्या सेमिल्युनार व्हाल्व आहेत किंवा ह्या एव्ही व्हाल्व आहेत ह्या हार्टमध्ये अत्यंत महत्वाच्या. ओके, त्याच्यानंतर आता कॉमन कॅरेक्टरकडे जाऊयात आपण. कॉमन कॅरेक्टरकडे जर गेलो तर आपल्याला इथे लेफ्ट व्हेंट्रिकलच्या आतल्या साईडने काय पाहायला मिळतं, इनर वॉल ऑर इनर मार्जिन ऑफ लेफ्ट व्हेंट्रिकल शोज मोर कॉलमनी कार्नी. इथे कॉलमनी कार्नीची संख्या कमी आहे, परंतु लेफ्ट साइडला कॉलमनी कार्नीची संख्या जास्त आहे, कारण की याचं थिकनेस जास्त आहे. हियर इज रिक्वायरमेंट ऑफ मोर कार्डियक मसल, सो देयर इज अ प्रेझेन्स ऑफ मोर कॉलमनी कार्नीज. खूप जास्त प्रमाणामध्ये इथे कॉलमनी कार्नी प्रेझेंट असतात. फरक आहे बघा दोन्ही व्हेंट्रिकल मध्ये. राईट व्हेंट्रिकल मध्ये कमी कॉलमनी कार्नी आहेत, परंतु लेफ्ट व्हेंट्रिकल मध्ये जास्त कॉलमनी कार्नी आहेत. डायग्राम मध्ये सुद्धा आपण त्याच पद्धतीने रिप्रेझेंट केलं. इथे कॉलमनी कार्नी जास्त दाखवल्या. फ्यू कॉलमनी कार्नी अगेन एनलार्ज इन साइज. काही कॉलमनी कार्नी काय होणार आहेत, मोठ्या होणार आहेत. अँड कॉलमनी कार्नी गेट कन्वर्टेड इनटू पॅपिलरी मसल. ओके, ऑन द सरफेस ऑफ पॅपिलरी मसल देयर इज अ प्रेझेन्स ऑफ कॉर्डी टेंडिनी. ती कॉर्डी टेंडिनी आपल्याला पाहायला मिळते. अँड कॉर्डी टेंडिनीज आर अगेन अटॅच्ड विथ द कस्प ऑफ बायकस्पिड व्हाल्व. बायकस्पिड व्हाल्वच्या कस सोबत काय झालेले असतील ते जोडले असतील. हे कॉमन कॅरेक्टर आहेत. डिफरन्स आणि कॉमन असे दोन्ही कॅरेक्टर बघितले. एका मिनिटामध्ये काय करूयात, या सगळ्याला आपण रिवाइज करून घेऊयात. किती चेंबर्स आहेत हार्टमध्ये, 4. वरचे चेंबर्स, खालचे चेंबर्स. वरच्या चेंबरचं काम ब्लडला घेणे, खालच्या चेंबरचं काम ब्लडला देणे. घेणारे आणि
देणारे, एक कमवणारा आणि दुसरा गमवणारा. ओके, सुरुवात आपण कोणत्या एट्रियापासून करतो? राईट एट्रियामध्ये कुठलं ब्लड असतं? कोणांत, सुपेरियर आणि इन्फेरियर व्हिना केव्हा असते. त्याच्यानंतर तुमच्या लेफ्ट एट्रियामध्ये कुठलं ब्लड असतं? कोणांत. किती? 4 पल्मोनरी वेन्स घेऊन येतात. आता बघा, एका एट्रियामध्ये ऑक्सिजनेटेड, दुसऱ्या एट्रियामध्ये डिऑक्सिजनेटेड. एट्रिया ओपन होतात कोणामध्ये? व्हेंट्रिकल्स मध्ये, इन देअर रिस्पेक्टिव्ह व्हेंट्रिकल्स, म्हणजे त्यांच्या खाली प्रेझेंट असणाऱ्या व्हेंट्रिकल मध्ये. बरोबर आहे. कुठे, कशाच्या साह्याने? ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर ओपनिंगच्या साह्याने. अँड ओपनिंग्स आर गार्डेड बाय व्हाल्व्स. कुठल्या व्हाल्व? एव्ही व्हाल्व. त्याचे किती प्रकार आहेत? 2, ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड. ओके, आता एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन सायमल्टेनियसली होत असतं बरं का. एकाच वेळेला दोन्ही एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात. असं होत नाही एक एट्रिया आधी कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेली नंतर दुसरी. नाही, सिंक्रोनाइज, सायमल्टेनियस दोन्ही एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात. दोन्ही एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्या की एव्ही व्हाल्व काय होता? तो ओपन होतात आणि एट्रियामधून ब्लड कुठे आलं? व्हेंट्रिकल्स मध्ये आलं. बरोबर आहे. आता जर आपण इथे हार्टला पॉज केलं ना, थांबवलं ते चित्र, तर आपल्याला दिसतं की एव्ही व्हाल्व काय झाल्या? ओपन झाल्या आणि ब्लड एट्रियामधून कुठे आलं? व्हेंट्रिकल्स मध्ये आलं. आता कॉन्ट्रॅक्शन मध्ये जाण्याची जबाबदारी कोणाची? व्हेंट्रिकल्सची. नाव व्हेंट्रिकल्स अंडरगोज कॉन्ट्रॅक्शन. व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्या की सगळ्यात पहिली इव्हेंट काय घडणार आहे? एव्ही व्हाल्व क्लोज होणार आहे, दरवाजे बंद, अब कोई बाहर नहीं जाएगा, सबको पिटूंगा, है की नाही? आणि व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्या की व्हेंट्रिकल मधून ब्लड कुठे पास केलं जातं? आर्टरीज मध्ये पास केलं जातं. बरोबर आहे. कुठल्या आर्टरीओ? पल्मोनरी आर्टरी आणि अवोर्टा यांच्यामध्ये ब्लड पास केलं जाईल. राईट व्हेंट्रिकल मधून ब्लड कुठे जाणार आहे? पल्मोनरी आर्टरी मध्ये. आणि लेफ्ट व्हेंट्रिकल मधून अवोर्टा मध्ये ब्लड पास केला जाणार आहे. आता आपण जर हार्टला इथे पॉज केलं ना, तर व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये, बरोबर आहे, एव्ही व्हाल्व क्लोज आहे आणि सेमिल्युनार व्हाल्व ओपन आहे. ओके, आता व्हेंट्रिकल्स खूप वेळ कॉन्ट्रॅक्शन मध्ये राहिल्या, थकल्या, काय झाल्या? रिलॅक्स झाल्या. व्हेंट्रिकल रिलॅक्स झाल्या की सेमिल्युनार व्हाल्व काय होऊन जाणार आहे? क्लोज. का बरं? कारण की आर्टरी मध्ये असणारं राहिलेलं ब्लड काय होईल? मागे येईल. त्याला येऊ द्यायचं का? नाही येऊ द्यायचं. हाच तर सिंपल कन्सेप्ट आहे. हे जे आपण घंट्याभर शिकलो ना, तर त्याचा सार होता हा शेवटच्या काही मिनिटांमध्ये.